राजकारणात यश आणि आपली ओळख निर्माण करायला पहिल्यांदा आपण निवडणूक लढवून यशस्वी व्हावं लागतं असा नियम आहे. परंतु या नियमाला बाजूला सारत प्रथम अनेकांना विजयी करून नंतर राजकारणात यशस्वी झालेला व्यक्ती म्हणजे सावंतवाडीचे नगराध्यक्ष संजू परब असं म्हणावं लागेल. कारण त्यांनी प्रथम अनेक जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि नगरसेवक निवडून आणले. त्यानंतर ते नगराध्यक्ष झाले. ही लीलया कला सगळ्यांना जमते असं नाही, परंतु सर्वसामान्य लोकांशी जवळकीचं नातं जोडल्यामुळे संजू परब हे यशस्वी राजकारणी ठरले आहे. अशा या सर्वपक्षीय नेत्याचा वाढदिवस होत आहे. या निमित्त ब्रेकिंग मालवणीकडून घेण्यात आलेला हा आढावा. एक सर्वसामान्य कुटुंबात जन्माला येऊन सुद्धा राजकारणात, समाजकारणात आणि व्यवसायात मोठं होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या संजू परब यांनी आपली समाजात आज एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. आज ते नगराध्यक्ष आणि भाजप सारख्या पक्षाचे प्रवक्ते असले तरी ते सर्वसामान्य लोकांच्या मनात आहे. त्यांचा स्वभाव लक्षात घेता अत्यंत मनमिळाऊ आणि प्रत्येकाला आपलंसं करणारा असा आहे. त्यामुळे नुकत्याच झालेल्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत त्यांनी यश संपादन केले. माणसं जोडली तर अयशस्वी असं काहीच नाही याचं उदाहरण म्हणजे श्री परब असं म्हणता येईल. कोणत्याही प्रकारचा राजकीय वारसा नाही, मात्र वडिलांनी दिलेल्या समाजकारणाच्या रस्त्यावर त्यांनी आपली वाटचाल सुरू ठेवली. अगदी सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात नवोदित असलेल्या खेळाडू, कलाकारांना, असहाय्य लोकांना त्यांनी नेहमीच मदतीचा हात दिला. त्यामुळे कमी वेळेत ते सर्वसामान्यांचे हक्काचे नेते ठरले. त्यामुळे मागच्या काही वर्षात झालेल्या निवडणुकात त्यांनी आपल्या जोरावर जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य निवडून आणले. आणि ते यावरच थांबले नाही, तर पालिका निवडणुकीत सुद्धा त्यांनी भरघोस यश मिळवित केसरकर यांच्या ताब्यात अनेक वर्ष असलेली पालिका राणेंच्या ताब्यात दिली. त्यांच्या या कामावर खुश होऊन माजी मुख्यमंत्री नारायण राणे, निलेश राणे, नितेश राणे आणि माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या सहकार्याने आज ते सावंतवाडीच्या सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या नगराध्यक्षांच्या खुर्चीत बसू शकले. एरवी अनेक त्यांचे राजकीय विरोधक त्यांना किमान ग्रामपंचायत तरी लढा असे सांगून हिणवत होते, मात्र श्री परब यांनी आपण लढण्याआधीच अनेक नवोदित कार्यकर्त्यांना संधी दिली आणि त्यानंतर त्यांनी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवली. त्यामुळे त्यांचा असा हा आगळ्या वेगळ्या प्रकारचा प्रवास सर्वसामान्यांना थक्क करणारा आहे. सर्वसामान्यांसाठी अविरत झटणाऱ्या या नेत्याची पुढील राजकीय कारकीर्द मोठी आहे. त्यांनी यापुढे अशा प्रकारे अनेक राजकीय पदे भूषवावी आणि यापुढे त्यांनी आमदारकीपर्यंतचा प्रवास करावा आणि भविष्यात सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचे काम करण्याची संधी त्यांना प्राप्त व्हावी यासाठी ब्रेकिंग मालवणी परिवाराच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा.